वेलकम बॅक टू सोल कडी. मी लीना आणि आज आपण करणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल आलू मटर मसाला, अगदी सरळ, सोप्या आणि झटपट पद्धतीने. तर चला जाऊया माझ्या किचनमध्ये आणि पाहूया त्याची रेसिपी.
रेस्टॉरंट स्टाईल आलू मटर मसाला इज रेडी. फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पण प्लीज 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 त्याआधी सोलकडीला सबस्क्राईब करायला व लाईक करायला विसरू नका. थँक्यू. बाय.